तुम्हाला सुद्धा तीच ती बटाट्याची भाजी किंवा आमटी खाऊन कंटाळा आला आहे का? तर चला आज एकदम वेगळी बेसन आणि बटाटा वापरून भाजी करूया, जी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. तर काय करायचं, पहिल्यांदा मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून थंड करून घेऊया आणि हे खिसून घ्यायचे. खिसून का घ्यायचे, तर आपल्याला याच्यामध्ये गुठळ्या नको आहेत म्हणून आपल्याला हे खिसून घ्यायचे. आता हे मी बटाटे खिसून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमची मैत्रीण दमयंती तुमच्यासाठी रोज असे नवनवीन वेगवेगळे पदार्थ घेऊन येत असते. आता हा जो उकडलेला बटाटा आहे ना, त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. नंतर चवीनुसार तिखट घालूया. नंतर 1 चमचा जिरे घालायचे. आता आपला एक पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढी धनेपूड घालायची. नंतर अगदी छोटासा एक कांदा घालायचा बारीक चिरलेला आणि नंतर घालूया थोडीशी कोथिंबीर. आता हे मिश्रण हाताने चांगलं एकसारखं करायचं. याची चव एकदम मस्त होते बरं का. आणि रोजच्या भाजीला आमटीला जर का तुम्ही कंटाळला असाल किंवा तुमच्याकडं पाहुणे येणार असतील, तर ही आमटी एकदा तुम्ही ट्राय करून बघाच. मला खात्री आहे की नक्की तुम्हाला ही आवडेल. आता हा जो बटाटा आपण तयार केला आहे ना, छान मसाला घालून, त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. खरी मजा तर ह्या गोळ्यांमध्येच आहे बरं का. तर हे गोळे तयार करून घ्यायचे. आता आपले हे गोळे बघा छान तयार करून झाले. आता एका बाउलमध्ये हे बेसन पीठ घेऊया. मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतले. तुम्ही तुमच्या गरजेनुसार बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या बेसन पिठामध्ये अगदी चिमूटभर एवढी हळद घालायची. त्यानंतर गरजेनुसार तिखट घालायचं. नंतर घालूया चिमूटभर एवढा ओवा, कारण बेसन पीठ पचायला थोडंसं जड असतं. ओवा घातला की नाही की चव पण छान येते आणि एकदम पचायला पण हलकं होतं. आता या बेसन पिठामध्ये आपण 2 चमचे, म्हणजे जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढं तेल घालून घेऊया. आणि आता हे सगळं एकत्र करून पीठ छान मळून घेऊया. आता याचा आपल्याला अगदी घट्टसर गोळा तयार करायचा आहे. आता अगदी जसं लागेल ना तसं थोडं थोडं करून पाणी घालायचं. जर बेसन पीठ कमी वाटलं ना, तर अजून थोडंसं पीठ वाढवलं तरी चालेल. तर आता यामध्ये अजून थोडंसं पीठ, 2 चमचे पीठ वाढवूया. म्हणजे जसं लागेल ना तसं पाण्याचा अंदाज घेऊन पीठ मळून घ्यायचं. आपण याच्यामध्ये तेल वापरले आणि ते सुद्धा कच्चं तेल, त्यामुळे ना हे पीठ अजिबात चिकट होत नाही. आता बघा, हा पिठाचा एकदम मस्त असा अजिबात हाताला पीठ न चिकटणारा गोळा तयार झाला. आता हे साहित्य बाजूला ठेवून देऊया आणि पुढची रेसिपी करूया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर अर्धाच चिरलेला टोमॅटो आहे, उभा चिरून घेतला. अगदी छोटासा अर्धा चिरलेला उभा चिरलेला कांदा आणि त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. तर हे सगळं साहित्य अगदी बारीक पेस्ट होईतोपर्यंत बारीक करून घेऊया. आता ही प्युरी छान अशी तयार झाली, तर ही बाजूला ठेवून देऊयात. आणि हे जे पीठ आहे ना, ते आपलं छान भिजलं. या पिठाचे आता असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. वाटलं तर थोडंसं तेलाचं बोट लावायचं, म्हणजे मग आपल्याला हे छान तयार करता येतं. आणि याच्या अशा वाट्या वळून घेऊया. जेवढ्या हव्या ना तेवढ्या पातळ
तेवढं जाड आणि हवी तेवढी मोठी, हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे बरं का. बरं, मला आता कमेंट करून सांगा बरं की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून पाहत आहात, म्हणजे मला कळेल की दमयंतीचे हे वेगवेगळे पदार्थ कुठंपर्यंत पोचलेले आहेत. तर आता एवढी पारी करून झाली की नाही की हा तयार केलेला बटाट्याच्या सारणाचा गोळा आपण याच्यामध्ये भरणार आहोत. असा व्यवस्थित भरायचा आणि हे सगळं बंद करून घ्यायचं. हा गोळा जेव्हा आमटीतून उघडून मस्त असा खाल्ला जातो ना, तेव्हा त्याची चव अतिशय सुरेख होते. तर हे बघा, असे गोळे मी तयार करून घेते. बरं, सांगा बरं मला, आहे की नाही एकदम साधी, सोपी आणि चविष्ट अशी ही आमटीचा प्रकार? मस्त आहे की नाही? हे बघा, अशी पारी एकदम छान लाटली जाते. पण इथं एक महत्त्वाची टीप आहे बरं का, की हे पीठ मात्र तुमचं चांगलं घट्ट असायला हवं. सैल करायचं नाही. सैल केलं की नाही की हे गोळे फुटण्याची शक्यता आहे. म्हणून मग काय करायचं, तर पीठ एकदम घट्ट करायचं आणि पारी पण जेवढी शक्य आहे तेवढी लाटून घ्यायची आणि नंतर त्याचा असा गोळा तयार करायचा. हे बघा, रोजचीच आमटी पण चव एकदम भारी. तुम्हीही ना, तुमच्याकडे पाहुणे येणार असतील ना, तर तेव्हा अगदी नक्की करून पहा बरं का. आता चमचमीत आमटी म्हटलं की नाही की त्याला तेल तर आलंच. तर आता इथं मोठे 2 चमचे तेल कढईमध्ये घालून घेऊयात. कढई प्रीहीट करून घेतली आहे. आता तेल छान तापलं की नाही की आपण जी ग्रेव्ही करून घेतली ना, ती पहिल्यांदा घालून घेऊया. आता यामध्ये 3 ते 4 काळे मिरे घालायचे आणि 1 तमालपत्र घालायचं. हा मसाला अवश्य घाला बरं का, म्हणजे मग याची चव खूप छान येते. आता ही ग्रेव्ही बघा, अगदी गरम तेलात घातली ना, त्यामुळे याचा सुगंध छान आला आणि पटकन साहित्य परतलं गेलं. आता याच्यामध्ये तुमच्या गरजेनुसार तुम्ही तिखट, म्हणजे तुमच्या प्रमाणानुसार जेवढं तुम्हाला तिखट आवडत असेल ना तेवढं घालून घ्या. आता इथं मी 2 चमचे तिखट घालून घेते. आता या फोडणीमध्ये सुद्धा अगदी थोडासाच हा चिरलेला कांदा घालून घ्यायचा. रंग तर बघा किती सुंदर आलाय, होय की नाही? आता आपल्या आमटीला थोडासा घट्टपणा यावा, कारण आपण ग्रेव्हीमध्ये कुठेही खोबरं किंवा तीळ काहीच वापरलेलं नाही आहे. म्हणून 1 चमचा बेसनपीठ घालायचं. हो, पण हे बेसनपीठ अगदी प्रमाणात घाला हां, खूप नको घालायला. तर आपल्या पोहे खायचा चमचा जो असतो ना, तेवढा 1 चमचा बेसनपीठ घालायचं. आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा. आता इथं तुम्हाला जे हवे ना ते मसाले तुम्ही वाढवू शकता बरं का, म्हणजे जेवढं तुम्हाला झणझणीत आणि चमचमीत हवं असेल ना तेवढे तुम्ही मसाले वाढवा. तर आता रंग बघा किती सुरेख आला आहे. दाटसरपणा आपण पुढं जाऊन दाखवतेच. आता इथं एक महत्त्वाची टीप आहे बरं का, की आपण हे जे आमटी तयार करतो आहे ना, त्याला आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. हे पाणी मी आधीच उकळवत ठेवलं होतं, तर गरम पाणी घालायचं. रोज जरी केलीत ना तरी सगळेजण आवडीनं खातील, एवढी चविष्ट आणि मस्त अशी ही आमटी तयार होते. पोळी, भाकरी, भात, पराठ्यात कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता आणि अगदी वाट्या भरून पितील एवढी चविष्ट होते. तर आता याला एक उकळी येऊन देऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता आपण जे गोळे तयार करून घेतलेत ना ते एक एक करून कडेने सोडायचे. गॅस मध्यम आचेवर राहील, म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये हे सोडले जातील.
आता फक्त 1 मिनिटभर शिजल्यानंतर ना हे गोळे असे दिसतील, मस्त असे फुलून येतील आणि मग समजायचं की आपले गोळे शिजले आणि मस्त अशी ही रस्सा आमटी तयार झाली. आणि हो मंडळी, तुम्हाला एक सांगू का, माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तिकीट नाही आहे, चार्जेस नाही आहेत किंवा कुठलंही बुकिंग नाही आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला ना तर तुम्ही लगेच चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ लाईक करू शकता. आणि त्याहीपेक्षा जास्त आवडला असेल ना तर लगेच व्हिडिओ शेअर करा. ज्या मैत्रिणीच्या हातची तुम्हाला ही आमटी खायची आहे किंवा तिला खाऊ घालायची आहे. काय मग, कशी आहे की नाही भारी? चव तर एवढी भारी झाली आहे ना की तुम्ही अगदी भुरका मारून प्याल. कितीही जणं आवडीनं खातील अशी मस्त ही आमटी. नक्की करून पहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.